श्री विष्णू सहस्रनामामधला श्लोक 92 श्लोक 92 हा भगवान श्रीहरी विष्णूंचे अवतार असलेले मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम यांच्या धनुर्विद्येच्या अनुषंगाने आलेला आणि भगवान श्रीहरी विष्णूंच्या गुणवैशिष्ट्यांचं वर्णन करणारा अत्यंत महत्त्वाचा श्लोक आहे। अलीकडेच कल्की 2898 AD नावाचा एक चित्रपट प्रदर्शित झाला होता। या सुप्रसिद्ध चित्रपटामध्ये प्रख्यात अभिनेते अमिताभ बच्चन, कमल हसन, प्रभास आणि अनेक महत्त्वाच्या अभिनेत्यांनी महत्त्वाची भूमिका बजावलेली होती। या चित्रपटामध्ये दीपिका पदुकोण हिचा देखील महत्त्वाचा रोल होता। या चित्रपटामध्ये महाभारत काळामधल्या अनेक घटनांचा संदर्भ घेतलेला आपल्याला दिसतो। नमस्कार मित्रांनो, गेल्या काही व्हिडिओंच्या मालिकेमधून आपण श्री विष्णू सहस्रनामामधल्या भगवान श्रीहरी विष्णूंच्या विविध नामांच्या अर्थांचा थोडक्यात अभ्यास करत आहोत आणि ह्या आपल्या व्हिडिओंच्या मालिकेमधला आजचा आपला श्लोक 92 आहे। आजच्या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे तुम्हा सर्व व्ह्यूअर्सना माझी नम्र विनंती आहे की जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, हाईप करा, अधिकाधिक शेअर करा आणि माझ्या चॅनलला कृपया सबस्क्राईब करायला विसरू नका। तुमच्या प्रोत्साहनाची मला नितांत आवश्यकता आहे आणि सबस्क्रिप्शनचं बटन प्रेस केल्यानंतर त्यापुढचं बेल आयकॉनचं बटन आठवणीनं प्रेस करा, जेणेकरून माझ्या पुढे येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वांना वेळेवरती मिळू शकतील। आणि या व्हिडिओला कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून सर्व नामांचे महत्त्वाचे अर्थ तुम्हाला शेवटपर्यंत व्यवस्थित समजू शकतील आणि त्यावरती तुमच्या कॉमेंट्स मला कळवायला नक्की विसरू नका। आतापर्यंत आपणापैकी ज्या ज्या व्ह्यूअर्सनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून मला प्रोत्साहन दिलेलं आहे त्या सर्वांना माझे मनापासून धन्यवाद। तर चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया। श्री विष्णू सहस्रनामामधला श्लोक 92 श्लोक 92 हा भगवान श्रीहरी विष्णूंचे अवतार असलेले मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम यांच्या धनुर्विद्येच्या अनुषंगाने आलेला आणि भगवान श्रीहरी विष्णूंच्या गुणवैशिष्ट्यांचं वर्णन करणारा अत्यंत महत्त्वाचा श्लोक आहे। आणि हा श्लोक याप्रमाणे आहे। धनुर्धरो धनुर्वेदो दंडो दमयिता दमः अपराजितः सर्वसहः नियंता नियमः यमः किंवा अयमः। ह्या श्लोकामधलं भगवान श्रीहरी विष्णूंचं आजचं आपलं पहिलं नाम आहे धनुर्धरः। अलीकडेच कल्की 2898 AD नावाचा एक चित्रपट प्रदर्शित झाला होता। या सुप्रसिद्ध चित्रपटामध्ये प्रख्यात अभिनेते अमिताभ बच्चन, कमल हसन, प्रभास आणि अनेक महत्त्वाच्या अभिनेत्यांनी महत्त्वाची भूमिका बजावलेली होती। या चित्रपटामध्ये दीपिका पदुकोण हिचा देखील महत्त्वाचा रोल होता। या चित्रपटामध्ये महाभारत काळामधल्या अनेक घटनांचा संदर्भ घेतलेला आपल्याला दिसतो आणि त्यात विशेषत्वाने कर्णाचं विजय धनुष्य आणि अर्जुनाचं गांडीव नावाचं धनुष्य यांचा संदर्भ आलेला आपल्याला दिसतो। चित्रपटाच्या शेवटच्या टप्प्यामध्ये अर्जुनाचं गांडीव धनुष्य जे अनेकांना उचलता येणं शक्य होत नव्हतं ते धनुष्य कमल हसन यांनी साकारलेल्या सुप्रीम नावाच्या व्यक्तिरेखेने उचललेलं आपल्याला दिसतं। सारांश असा आहे की पूर्वीच्या काळापासून सनातन धर्मामध्ये आणि हिंदू संस्कृतीमध्ये धनुष्य नावाच्या शस्त्राचं महत्त्व अनन्यसाधारण आहे। धनुष्य हे शस्त्र हे प्रचंड सामर्थ्याचं आणि अलौकिक शस्त्र कौशल्याचं प्रतीक म्हणून मानलं जात असे, अलौकिक युद्धकलेचं प्रतीक म्हणून मानलं जात असे। सनातन धर्मामध्ये आणि हिंदू संस्कृतीमध्ये धनुर्विद्येचं महत्त्व अनन्यसाधारण आहे। ही धनुर्विद्या सर्वप्रथम शिवशंकर महादेव यांनी जगाला शिकवली असं मानलं जातं। पिनाक अजगाव अशी प्रचंड धनुष्य धारण करणारे भगवान शिवशंकर महादेव ते महाभारत काळामध्ये गांडीव धनुष्यधारी अर्जुन आणि विजय धनुष्यधारी कर्ण अशी महान धनुर्धारी योद्ध्यांची परंपरा आपल्या हिंदू संस्कृतीला आणि सनातन धर्माला लाभलेली आहे। श्रीमद भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णांनी असं म्हटलेलं आहे, रामः शस्त्रभृताम अहम। शस्त्रधारी योद्ध्यांमध्ये श्रीराम मी स्वतः आहे असं श्रीमद भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णांनी सांगितलेलं आहे। ज्याप्रमाणे डोक्यावरती धारण केलेलं मोराचं पीस ही भगवान श्रीकृष्णांची खूण आहे, त्याचप्रमाणे हातामध्ये धारण केलेलं धनुष्य ही मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम यांची खूण आहे, चिन्ह आहे। गोस्वामी तुलसीदासांनी प्रभू रामचंद्रांचं वर्णन असं केलेलं आहे,
आजानुभुज शरचापधर संग्राम जित खर दूषणम. आपल्या हातामधील प्रचंड सामर्थ्याने आणि आपल्या अद्वितीय अशा शस्त्र कौशल्याने, युद्ध कौशल्याने धनुष्याचं महात्म्य वृद्धिंगत करणारे जे मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम आहेत, जे भगवान श्रीहरी विष्णूंचे अवतार आहेत, त्यांना या श्लोकाच्या सुरुवातीला धनुर्धरहा या नामाने संबोधित केलेलं आहे. धनुष्य हे प्रचंड शस्त्र हातामध्ये उचलणे हे महाकठीण काम होतं. उचललेल्या धनुष्याला प्रत्यंच्या चढवणे हे त्याहून कठीण काम आणि प्रत्यंच्या चढवलेल्या धनुष्यावरती शरसंधान करून अचूक लक्षवेध करणे हे त्यापेक्षा देखील कठीण काम मानलं जात असे. या धनुर्विद्येमध्ये मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम एकमेव अद्वितीय होते. धनुष्य हे महान शस्त्र हातामध्ये उचलण्यापूर्वी त्याला नम्रतेने अभिवादन करणे, त्याला प्रणाम करणे, त्याची पूजा करणे हा धनुर्विद्येचा एक महान संस्कार आहे. आणि या संस्काराची प्रचिती मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम यांनी सीता स्वयंवराच्या प्रसंगी दिलेली होती. सीता स्वयंवराच्या प्रसंगी परशुरामांनी जनक राजाला दिलेलं शिवशंकर महादेवांचं प्रचंड धनुष्य पणासाठी ठेवलेलं होतं आणि त्याच्यावरती प्रत्यंच्या चढवणे ही त्यातील महत्वाची अट होती. हे धनुष्य उचलण्यापूर्वी भगवान मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम यांनी त्या धनुष्याला प्रचंड विनम्रतेनं प्रणाम केलेला होता. असे अत्यंत संस्कारी आणि धनुष्याचा मान वाढवणारे जे मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम आहेत, ज्यांची हातामधील धनुष्य आणि पाठीवरती असलेला अक्षय भाता, बाणांचा भाता ही खूण आहे, त्या मर्यादा पुरुषोत्तम श्रीरामांना या श्लोकाच्या सुरुवातीला धनुर्धरहा या नामाने संबोधित केलेलं आहे. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे धनुर्वेदहा. धनुर्वेद हा यजुर्वेदाचा उपवेद असून तो प्राचीन भारतीय सैन्य विज्ञान आणि धनुर्विद्येचं शास्त्र आहे. या शास्त्रामध्ये धनुष्यबाण वापरण्याची कला, युद्धनीती आणि युद्धकलेसंबंधी संपूर्ण माहिती दिलेली आहे. धनुर्वेद म्हणजे फक्त धनुष्य वापरण्याची विद्या नव्हे, तर सर्व प्रकारच्या शस्त्रास्त्रांचे ज्ञान आणि युद्धकलेचे विज्ञान असे मानले जाते. भारतामध्ये विविध ग्रंथांसारखे मोठे मोठे धनुर्वेद विषयक ग्रंथ होते. यामध्ये वैशंपायन ऋषींच्या नीती प्रकाश या ग्रंथातही युद्धकलेबद्दल महत्वाची माहिती दिलेली आपल्याला दिसते. श्रीमन महाभारत आणि इतर पुराणांमध्ये देखील धनुर्वेदाचा उल्लेख आहे. द्रोणाचार्य यांनी पांडवांना ही विद्या शिकवलेली होती. धनुर्वेदाचा संपूर्ण स्वरूपामधला ग्रंथ काळाच्या ओघामध्ये हरवून गेलेला आहे, पण त्याचे काही भाग आणि त्याच्या विषयांची माहिती अग्निपुराण आणि इतर संस्मरणीय ग्रंथांमधून आपल्याला मिळते. अग्निपुराणानुसार धनुर्वेदाच्या 4 शाखा आहेत: दीक्षा, संग्रह, सिद्धिप्रयोग आणि प्रयोग विज्ञान. यामध्ये धनुष्याचे प्रकार, धनुष्याची यंत्रणा आणि विविध युद्धतंत्रांची माहिती आपल्याला दिसते. ब्रह्मदेव, शिवशंकर महादेव महेश्वर, परशुराम, वसिष्ठ ऋषी, विश्वामित्र ऋषी यांसारखे ऋषी यांना धनुर्वेदाचं ज्ञान सर्वप्रथम अवगत झालं. भगवान शिवशंकर महादेव हे या ज्ञानाचे जनक मानले जातात आणि या सर्वांनी धनुर्विद्येचा आणि धनुर्वेदाचा प्रसार केला. धनुर्विद्या म्हणजे धनुष्याचा वापर करून बाण हाकण्याची परंपरागत कला. यामध्ये धनुष्य, बाण आणि बाण ठेवण्यासाठीचा भाता या मुख्य घटकांचा समावेश होतो. यजुर्वेदाचा भाग समजला जाणारा हा जो धनुर्वेद नावाचा वेद आहे, हे आपल्या हिंदू संस्कृतीचं आणि सनातन धर्माचं वैभव आहे आणि ते भगवान श्रीहरी विष्णूंचं स्वरूप आहे अशा अर्थाच्या अनुषंगाने आलेलं हे नाम आहे धनुर्वेदहा. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे दंडहा. दंडहा या शब्दाचे अनेक अर्थ आहेत आणि त्याचा वापर कोणत्या संदर्भात केला जातो यावर त्याचा नेमका अर्थ अवलंबून असतो. संस्कृत भाषेमध्ये हा शब्द वेगवेगळ्या संकल्पना व्यक्त करण्यासाठी वापरलेला आपल्याला दिसतो. दंडाचा एक अर्थ आहे काठी किंवा छडी. हा या शब्दाचा सर्वात सामान्य आणि मूळ अर्थ आहे. लाकडी किंवा धातूची काठी, छडी, दंडुका या अर्थाने हा शब्द वापरलेला आपल्याला दिसतो. उदाहरणार्थ ऋषीमुनींच्या हातामध्ये असणारी काठी म्हणजे कमंडलू आणि दंड किंवा चालण्यासाठी वापरली जाणारी काठी, तिला देखील दंड म्हटलं जातं. योगासनांमध्ये दंडासन हे काठीसारखे सरळ बसण्याचे आसन आहे. दंड या शब्दाचा दुसरा अर्थ होतो शिक्षा किंवा पनिशमेंट, ज्याला आपण आर्थिकदृष्ट्या फाईन असं देखील संबोधतो. हा अर्थ
दंड या शब्दाचा सामाजिक आणि कायदेशीर संदर्भामध्ये असलेला अर्थ आहे. जेव्हा कोणी नियमभंग करतो किंवा एखादा गुन्हा करतो तेव्हा त्याला कायद्यानुसार मिळणारी शिक्षा म्हणजे दंड. यामध्ये शारीरिक शिक्षेपासून ते आर्थिक दंडापर्यंत सर्व प्रकारच्या शिक्षांचा समावेश होतो. उदाहरणार्थ, राजदंड म्हणजे राजाने दिलेली शिक्षा. चोरीसाठी दंड लावणे. दंडनीती म्हणजे शासन आणि दंड देण्याचे शास्त्र. दंड या शब्दाचा तिसरा अर्थ आहे शासन किंवा सत्ता, ज्याला आपण इंग्रजीमध्ये गव्हर्नन्स म्हणतो किंवा ऑथॉरिटी म्हणतो. राजा किंवा शासकाची सत्ता, त्याचे अधिकार आणि त्याच्याद्वारे समाजाला नियंत्रित करण्याची शक्ती या अर्थाने देखील दंड हा शब्द वापरला जातो. इथे दंड हे शासनाच्या अधिकाराचे प्रतीक आहे. उदाहरणार्थ, दंड धारण करणे म्हणजे शासन करणे किंवा सत्ता चालवणे. दंड या शब्दाचा चौथा अर्थ आहे बाजू किंवा बाजूचा भाग, ज्याला आपण इंग्रजीमध्ये साईड म्हणतो किंवा फ्लँक म्हणतो. काही वेळा दंड या शब्दाचा उपयोग एखाद्या गोष्टीच्या बाजूसाठी किंवा शरीराच्या बाजूच्या भागासाठी केला जातो, जसं की हाताचा दंड किंवा शरीराचा दंड म्हणजे हाताचा वरचा भाग, याला देखील दंड म्हटलं जातं. दंड या शब्दाचा पाचवा अर्थ आहे ताकद किंवा शक्ती, ज्याला आपण इंग्रजीमध्ये पॉवर किंवा स्ट्रेंथ म्हणतो. क्वचित प्रसंगी दंड हा शब्द सामर्थ्य किंवा शक्ती दर्शवण्यासाठी देखील वापरला जातो. असे दंड या शब्दाचे विविध अर्थ आहेत आणि या सर्व अर्थांनी जो दंड शब्द आहे तो भगवान नारायण श्रीहरी विष्णूंचं स्वरूप आहे अशा अर्थाच्या अनुषंगाने आलेलं हे नाम आहे दंडहा. यापुढे भगवान श्रीहरी विष्णूंची दोन नामं क्रमाने आलेली आपल्याला दिसतात आणि ही नामं आहेत दमयिता आणि दमहा. दमयिता आणि दमहा हे दोन्ही शब्द दम या संस्कृत धातूपासून बनलेले आहेत आणि त्यांचा संबंध नियंत्रण किंवा संयमनाशी आहे, परंतु त्यांचा वापर आणि अर्थ हा थोडासा भिन्न आहे. आपण सर्वप्रथम दमयिताचा अर्थ समजून घेऊया. दमयिता या शब्दाचा अर्थ आहे दमन करणारा, नियंत्रण करणारा, वश करणारा किंवा शासन करणारा. दमयिता हा शब्द दम या धातूपासून बनलेले एक कर्तृत्ववाचक नाम आहे, म्हणजे जो दम करतो तो दमयिता. दमयिता मूळ शब्द आहे दमयितृ. हा शब्द एखाद्या व्यक्तीसाठी किंवा देवतेसाठी वापरला जाऊ शकतो जो इतरांना नियंत्रित करतो, त्यांना वश करतो किंवा त्यांच्यावरती शासन करतो. उदाहरणार्थ, पुराणांमध्ये काही वेळेला यमदेवाला दमयिता असं म्हटलं जातं, कारण तो जीवांना त्यांच्या कर्मानुसार शासन करतो आणि त्यांना नियंत्रित देखील करतो. काही वेळेला एखाद्या राजाला किंवा सेनापतीला देखील दमयिता असं म्हटलं जातं, कारण तो आपल्या प्रजाजनांवरती किंवा शत्रूंवरती नियंत्रण ठेवतो. आता आपण दम या शब्दाचा अर्थ समजून घेऊया. दम या शब्दाचा मूळ अर्थ नियंत्रण, संयम, दमन किंवा वश करणे असा आहे. हा शब्द प्रामुख्याने इंद्रियांच्या आणि मनाच्या नियंत्रणासाठी वापरला जातो. जेव्हा एखादी व्यक्ती आपल्या इच्छांवरती, वासनांवरती किंवा बाह्य आकर्षणांवरती ताबा मिळवते तेव्हा तिला दमवान असं म्हटलं जातं. उपनिषदांमध्ये आणि गीतेमध्ये दम या शब्दाला अतिशय महत्व आहे. भगवान श्रीकृष्णांनी गीतेमध्ये असं सांगितलेलं आहे की इंद्रियांना वश करणे हे ज्ञानप्राप्तीसाठी आणि मोक्षासाठी आवश्यक आहे. दम हा अष्टांग योगातील नियमांपैकी एक नसला तरी देखील तो मन आणि इंद्रिय यांच्या नियंत्रणाच्या मूलभूत संकल्पनेशी संबंधित आहे. कधी कधी शम म्हणजे मनाची शांतता आणि दम म्हणजे इंद्रियांचे नियंत्रण हे शब्द एकत्रित वापरलेले आपल्याला दिसतात. थोडक्यात दमयिता आणि दम यांच्यातील सूक्ष्म फरक असा आहे, दम ही कृती किंवा अवस्था आहे, म्हणजे इंद्रिय आणि मनावरती नियंत्रण मिळवणे किंवा ती स्थिती, आणि दमयिता ही कृती करणारी व्यक्ती आहे, म्हणजे जो दमन करतो किंवा नियंत्रण करतो. म्हणजे दम हे आत्मनियंत्रणाचे एक तत्व आहे आणि दमयिता हे या तत्वाचे आचरण करणारी किंवा करणारा व्यक्ती आहे किंवा ते लागू करणारी व्यक्ती आहे. अशा पद्धतीने दम आणि दमयिता हे दोघेही भगवान नारायण श्रीहरी विष्णूच आहेत. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे अपराजितः. हे नाम प्रामुख्याने
मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम यांना उद्देशून आलेलं नाम आहे. हातामध्ये धनुष्य धारण करणारे आणि पाठीवरती बाणांचा अक्षय भाता असलेले जे मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम होते, ते आयुष्यामध्ये एकही युद्ध कधीही हरलेले नव्हते. त्यांचा प्रत्येक बाण हे अमोघ शस्त्र असायचं आणि त्यांच्यावरती त्यांच्या जीवन कालामध्ये कुठल्याही शत्रूला, कुठल्याही दुर्जनाला कधीही विजय प्राप्त करता आला नाही. अशा पद्धतीने जे आयुष्यभर अजिंक्य राहिले त्या मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम स्वरूप भगवान नारायण श्रीहरी विष्णूंना इथं अपराजितः या नामाने संबोधित केलेले आहे. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे सर्व सहा. सर्व सहा म्हणजे सर्व काही सहन करणारे असे भगवान नारायण श्रीहरी विष्णू. भगवान विष्णूंना सर्व सहन करणारे म्हणजे सर्व सहा असं संबोधित केलं जातं, कारण ते या विश्वाचे पालक आणि संरक्षक आहेत. त्यांची अनेक नावं आणि गुणविशेष आहेत जी आपण या विष्णू सहस्र नामामध्ये पाहत आहोत. पण सर्व सहन करणारे या विशेषणातून त्यांच्या काही प्रमुख भूमिका आणि गुण आपल्याला समजतात. पुराणानुसार जेव्हा पृथ्वीवरती पापाचा आणि अधर्माचा भार वाढतो, तेव्हा भगवान श्रीहरी विष्णू तो भार कमी करण्याकरता वेगवेगळ्या स्वरूपांमध्ये अवतार घेऊन पृथ्वी तलावरती येतात. ते पृथ्वीवरील दुष्ट शक्तींचा नाश करतात आणि धर्माची पुनःस्थापना करतात. वाराह अवतार, नृसिंह अवतार किंवा श्रीकृष्ण अवतार यांसारखे अवतार हे त्यांच्या याच भूमिकेचे निदर्शक आहेत, जिथे त्यांनी पृथ्वीचे आणि तिच्यावरील जीवांचे दुःख, अन्याय आणि अराजक सहन करून त्यांना त्यातून मुक्त केले. भगवान नारायण श्रीहरी विष्णू हे फक्त इतरांचेच नव्हे तर स्वतःच्या भक्तांचे दुःख आणि कष्ट देखील आपलं मानून सहन करतात. ते आपल्या भक्तांना संकटातून बाहेर काढण्यासाठी अनेकदा स्वतःवरती कठीण प्रसंग, परिस्थिती ओढवून घेतात. त्यांच्या कथांमध्ये त्यांनी कितीतरी राक्षसांची युद्ध केली, त्याग केले आणि अनेक कष्ट सोसले हे आपल्याला पदोपदी दिसून येतं. सर्व विश्वाचे संतुलन राखण्यासाठी आणि धर्माचे रक्षण करण्यासाठी भगवान नारायण श्रीहरी विष्णू हे वारंवार करतात. अंबरीश राजाची गोष्ट हे त्याचंच एक उदाहरण आहे. विष्णू हे स्थितीची देवता आहेत. ते सृष्टीची निर्मिती करणाऱ्या ब्रह्मदेव आणि संहारकर्त्या शिवशंकर महादेव यांच्यामध्ये संतुलन राखण्याचं काम करतात. ही संतुलन राखण्याची प्रक्रिया सोपी नसते. त्यात अनेक विरोधाभास, संघर्ष आणि चढउतार असतात. हे सर्व ते शांतपणे, स्थिरपणे आणि धैर्याने सहन करतात आणि विश्वामध्ये सुव्यवस्था आणि शांतता टिकवून ठेवतात. त्यामुळेच त्यांना शांताराम या नामाने संबोधित केलं जातं. विष्णू हे अत्यंत दयाळू आणि क्षमाशील मानले जातात. एखादी व्यक्ती जर पाप करत असेल किंवा त्यांच्या विरोधात जात असेल तर ते योग्य वेळी त्यांना शिक्षा देतात, पण मूळतः त्यांच्या मनामध्ये क्षमाशीलता असते. भगवान नारायण श्रीहरी विष्णू हे जीवाला सुधारण्याची संधी देतात आणि त्याच्या चुका सहन करतात. त्यांची ही सहनशीलता त्यांना सर्व सहन करणारे असं बनवते. थोडक्यात भगवान श्रीहरी विष्णू हे विश्वातील चांगलं आणि वाईट, सुख आणि दुःख, धर्म आणि अधर्म हे सर्व काही आपल्या व्यापक स्वरूपामध्ये सामावून घेत असतात. ते या सर्व गोष्टींना सहन करून विश्वाचा डोलारा स्थिर ठेवतात. त्यांच्या या गुणांमुळेच त्यांना सर्व सहन करणारे विष्णू असं म्हटलं जातं. याच अर्थाने त्यांना सर्व सहा या नामाने संबोधित केलेले आहे. भगवान श्रीकृष्ण स्वरूप नारायण श्रीहरी विष्णूंनी शिशुपालाचे अनेक अपराध सहन केले होते. जेव्हा त्याच्या पापांचा घडा भरला तेव्हाच त्यांनी त्याचं शासन केलं. सुदर्शन चक्राने त्याचा शिरच्छेद केला. परंतु तोपर्यंत भगवान श्रीकृष्णांनी शिशुपालाचे अनेक अपराध सहन केलेले होते. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे नियंता. भगवान विष्णूंना नियंता असं संबोधित केलं जातं, कारण ते संपूर्ण विश्वाचे नियंत्रक आहेत, धारक आहेत आणि पालक आहेत. या विश्वामधील प्रत्येक वस्तू, प्रत्येक जीव आणि प्रत्येक घटना ही त्यांच्याच नियंत्रणाखाली आहे असं आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये आणि सनातन धर्मामध्ये सांगितलं जातं. ब्रह्मदेव सृष्टीची निर्मिती करतात, शिवशंकर महादेव संहार करतात, तर भगवान श्रीहरी विष्णू, नारायण श्रीहरी विष्णू हे सृष्टीचे पालन आणि स्थिती टिकवून ठेवण्याचं काम करतात. सृष्टीची निर्मिती झाल्यानंतर ती सुव्यवस्थित चालावी, तिच्यामध्ये संतुलन राहावे, तिचं संरक्षण व्हावे, यासाठी भगवान नारायण श्रीहरी विष्णू सतत कार्यरत असतात. हे पालन आणि सृष्टीचं संरक्षण हे त्यांच्या नियंता असलेल्या भूमिकेमधूनच साकारतं.
भगवान नारायण श्रीहरी विष्णू सृष्टीतील सर्व नियम आणि तिची व्यवस्था सांभाळतात. जेव्हा पृथ्वीवरती अधर्म वाढतो, पापाचा भार वाढतो आणि नैतिकता ढळते, तेव्हा भगवान श्रीहरी विष्णू विविध अवतार घेऊन पृथ्वी तलावरती येतात. या अवतारांमागे मुख्य उद्देश असतो अधर्मींचा नाश करणे, धर्माची पुनर्स्थापना करणे आणि सज्जनांचे रक्षण करणे. हे सर्व कार्य ते विश्वाचे नियम आणि संतुलन राखण्यासाठीच करत असतात, ज्यामुळे त्यांना नियंता म्हटलं जातं. हिंदू धर्मशास्त्रानुसार काळ, वेळ आणि कर्माचे नियम हे सर्व काही भगवान नारायण श्रीहरी विष्णूंच्याच नियंत्रणाखाली आहेत. प्रत्येक जीवाचे कर्मफळ, त्याचा जन्म, मृत्यू आणि विश्वातील कालचक्र हे सर्व काही त्यांच्याच इच्छेने चालत असतं. भगवान नारायण श्रीहरी विष्णू हेच संपूर्ण सृष्टीच्या गतीचे आणि नियमांचे संचालक आहेत. भगवान विष्णूंना अनेकदा अंतर्यामी असं संबोधित केलं जातं. याचा अर्थ असा आहे की प्रत्येक जीवाच्या आणि प्रत्येक वस्तूच्या आतमध्ये राहून ते त्यांना नियंत्रित करत असतात. ते केवळ बाह्यतः नव्हे तर आंतरिक स्तरावरती देखील विश्वामधील सर्व सजीव आणि निर्जीव गोष्टींवरती नियंत्रण ठेवतात. त्यांच्या इच्छेशिवाय विश्वातील पानही हलत नाही असं म्हटलं जातं. संपूर्ण ब्रह्मांड एका विशिष्ट नियमानुसार आणि सुव्यवस्थेनुसार चालत असतं. ग्रह, तारे, ऋतूंचं चक्र, जीवसृष्टीचे नियम हे सर्व काही भगवान नारायण श्रीहरी विष्णूंच्याच नियंतृत्वाचे द्योतक आहेत. तेच या सर्व नियमांचे अधिपती आहेत. थोडक्यात सांगायचं झालं तर भगवान नारायण श्रीहरी विष्णू हे केवळ सृष्टीचे पालन करणारेच नाहीत, तर ते त्यातील प्रत्येक घटक, प्रत्येक नियम आणि प्रत्येक व्यवस्थेचे परमनियंत्रक आहेत. त्यामुळेच त्यांना या श्लोकामध्ये नियंता या नामाने संबोधित केलेले आहे. यापुढची आणि या श्लोकाच्या शेवटची भगवान नारायण श्रीहरी विष्णूंची नामं आहेत नियमः आणि यमः. नियम म्हणजे व्यक्तिगत नैतिकता. नियम म्हणजे स्वयं अनुशासन किंवा व्यक्तिगत आचारसंहिता, वैयक्तिक आचारसंहिता. हे नियम व्यक्तीच्या स्वतःच्या विकासाशी आणि शुद्धीकरणाशी संबंधित असतात. यमांचे पालन करून बाह्य शुद्धी होते, तर नियमांचे पालन करून आंतरिक शुद्धी होत असते. महर्षी पतंजलींनी 5 नियम सांगितलेले आहेत. त्यातील पहिला नियम आहे शौच, म्हणजे शरीराची आणि मनाची शुद्धी. शारीरिक स्वच्छतेसोबतच विचारांची, भावनांची आणि मनाची शुद्धी महत्वाची असते. त्यामुळे चित्त शुद्ध आणि स्थिर होतं आणि मन प्रसन्न राहतं. दुसरा नियम आहे संतोष. जे काही आहे त्यामध्ये समाधानी असणे म्हणजे संतोष. परिस्थिती जशी आहे तशी स्वीकारणे आणि अनावश्यक इच्छांपासून मुक्त राहणे म्हणजे संतोष. त्यामुळे मानसिक शांती मिळते. तिसरा नियम आहे तप. शारीरिक आणि मानसिक कठोरता आणि शिस्त, दुःख सहन करण्याची क्षमता, इंद्रियांवरती नियंत्रण आणि ध्येयासाठी कष्ट करण्याची प्रवृत्ती म्हणजे तप. तप हे शरीराला आणि मनाला बळकट करतं. पुढचा नियम आहे स्वाध्याय. स्वतःचा अभ्यास करणे आणि धार्मिक ग्रंथांचे वाचन करणे, त्यावरती आत्मचिंतन करणे आणि आत्मज्ञानाकडे वाटचाल करणे म्हणजे स्वाध्याय. यामुळे ज्ञान वाढते आणि आत्मविकासाला गती मिळते. आणि पुढचा नियम आहे ईश्वर प्रणिधान. ईश्वरावरती श्रद्धा ठेवणे आणि आपल्या सर्व कर्मांची फळे त्याला अर्पण करणे. स्वतःच्या अहंकाराला बाजूला ठेवून ईश्वराच्या इच्छेला शरण जाणे याला म्हटलं जातं ईश्वर प्रणिधान. यामुळे विनम्रता आणि शरणागतीची भावना विकसित होते. यम या शब्दाचा अर्थ आहे सामाजिक नैतिकता. यम म्हणजे नियंत्रण किंवा संयम. हे असे नियम आहेत जे व्यक्तीला समाजामध्ये कसं वागायचं याबद्दल मार्गदर्शन करतात. यमांचे पालन केल्यामुळे व्यक्तीचे बाह्य आचरण शुद्ध होते आणि समाजामध्ये त्याला प्रतिष्ठा मिळते. महर्षी पतंजलींनी 5 यम सांगितलेले आहेत. त्यातील पहिला आहे अहिंसा. मन, वचन आणि कर्म या तिन्ही स्तरांवरती कोणत्याही जीवाला कधीही त्रास न देणे किंवा कोणाचेही नुकसान न करणे याला म्हटलं जातं अहिंसा. इतरांशी वैरभाव सोडून प्रेमाने वागणे यामध्ये अपेक्षित असतं. पुढचा यम आहे सत्य. जसे पाहिले, ऐकले, वाचले किंवा अनुमान केले आहे त्याचप्रमाणे मन, वचन आणि कर्माने खरं बोलणे आणि आचरण करणे म्हणजे सत्य. सत्याचे पालन हे शेवटी अहिंसेसाठीच असते. पुढचा यम आहे अस्तेय, म्हणजे चोरी न करणे. दुसऱ्याच्या मालकीची किंवा अधिकाराची नसलेली कोणतीही वस्तू
त्याच्या परवानगीशिवाय न घेणे म्हणजे अस्तेय. यामध्ये लोभ आणि अतिक्रमण टाळणे समाविष्ट आहे. पुढचा यम आहे ब्रह्मचर्य, म्हणजे इंद्रियांवरती संयम, कामवासनांवरती नियंत्रण ठेवणे आणि लैंगिक ऊर्जा आध्यात्मिक उन्नतीसाठी वापरणे हे यामध्ये अभिप्रेत आहे. हे केवळ शारीरिक ब्रह्मचर्यापुरते मर्यादित नसून सर्व इंद्रियांना संयमित करणे यामध्ये अभिप्रेत आहे. पुढचा यम आहे अपरिग्रह, अनावश्यक वस्तूंचा किंवा धनाचा संग्रह न करणे म्हणजे अपरिग्रह. गरजेपेक्षा जास्त गोष्टींचा साठा न करणे म्हणजे अपरिग्रह. यामध्ये भौतिक गोष्टींचा मोह कमी करणे आणि अनासक्ती विकसित करणे अपेक्षित असतं. नियम आणि यम या अष्टांग योगाच्या पहिल्या 2 महत्वाच्या पायऱ्या आहेत. त्यांचे पालन केल्याशिवाय योगामधील पुढची अंग म्हणजे आसन, प्राणायाम इत्यादी योग्य प्रकारे साधता येत नाहीत. व्यक्तीला शारीरिक आणि मानसिक तसेच आध्यात्मिक दृष्ट्या तयार करण्याचं काम नियम आणि यम करत असतात. त्यांच्या पालनाने व्यक्तीच्या व्यक्तिमत्वामध्ये सकारात्मक बदल घडत असतात. मन शांत होतं, एकाग्रता वाढते आणि नैतिक आधार मजबूत होतो. थोडक्यात नियम असतात ते व्यक्तिगत विकासासाठी असतात आणि यम असतात ते सामाजिक संबंधांसाठी आवश्यक असतात. हे दोनही घटक एकत्र येऊन व्यक्तीला एक संतुलित नैतिक आणि आध्यात्मिक जीवन जगण्यासाठी मदत करत असतात. हे जे नियम आहेत आणि यम आहेत ते देखील भगवान श्रीहरी विष्णूंचं स्वरूप आहे अशा अर्थाच्या अनुषंगाने अनुक्रमे आलेली ही नामं आहे नियमः आणि यमः. काही विद्वानांच्या मते इथे अयमः असं नाम आहे. त्याचा अर्थ असा आहे की जे परमात्मा स्वरूप भगवान नारायण श्रीहरी विष्णू हे अनंत आहे, म्हणजे त्यांना मृत्यूचा नियम लागू होत नाही, ते अविनाशी आहे, त्यांना इथं अयमः या नामाने संबोधित केलेलं आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, अधिकाधिक शेअर करा आणि माझ्या चॅनलला कृपया सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या प्रोत्साहनाची मला नितांत आवश्यकता आहे. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमधल्या पुढील श्लोकामधल्या भगवान नारायण श्रीहरी विष्णूंच्या विविध नामांच्या अनेकविध अर्थांसह. तोपर्यंत आपली काळजी घ्या. जय श्रीराम.